काय पण कर बाबा, पण तेवढी इच्छा मिटव बाबा माझी. लईच वाईट सवय. ते घेऊन ये बरं का, ते गरजेचं आहे लई. हा, त्याशिवाय काय कुठं काय होऊ शकतं का? बाई, नवऱ्याला बी आताच जायचं होतं, हीच इच्छा झाली आहे. इच्छा पूर्ण केल्याशिवाय होणार पण नाही. आई गं, आता झाल्याशिवाय काय होत नसतं वाटतं. काय करावं बाई, लईच असं होतंय, लईच आता फील होतंय. काय करू काय करू काय करू. हां हां, शैलेश त्याला कॉल करते. काय नाव नाही शैलेश? हॅलो हॅलो शैलेश, अरे ऐक ना. अरे माझी लई इच्छा होती. हा, हे बी गेलेत तर येतो का घरी, का मी येऊ कुठं तरी? हां हां, परत घरी आलं की प्रॉब्लेम होईन बाईला तर. हां, एक काम करते, मीच येते तिकडं मग तुझ्याकडं. हां, काय पण कर बाबा, पण तेवढी इच्छा मिटव बाबा माझी. लईच वाईट सवय. ते घेऊन ये बरं का, ते गरजेचं आहे लई. हां, त्याशिवाय काय कुठं काय होऊ शकतं का? बरं बरं, हां हां, येते मी. ठेवू का? हां हां, झालं बाबा, आता होऊन जाईन आता माझं. चला. अस वय सैलेला बाव दिती काय, तिच्या नवऱ्याला सांगतो आता, आणि गावात आहे ना, तिथं बोपाटत करतो. मला बाव देत नाही का? हा, मानसी आईला नवरा गेलेला दिसतो बरं का तिचा. हॅलो, बोल ना मानसी, आपलं वहिनी बोला ना. खरंच का? बर बर बर. हा नाही नाही, कोणाला काही सांगेन मी. वहिनी मायकी शेतात असतं ती माळ. हा बरोबर, या या. हा चालतंय. आईला आज वहिनी लईच मुळात दिसते, म्हणजे आपल्याला काय करायचं, आपलं भागून घ्यायचं. अरे हातावर लग्नाची रेषा कुठं असते, कुठं असते बघ रे. काय कशाची रेषा, तू असाच मरणार आहे? हातावर रेषाच नाही लग्नाची. इकडे दोन पोरांच्या रेषा आहे, माझ्याकडे लग्नाची कसं काय? इथं लग्नच नाही तर पोराचा विषय काय तुला? इथे काय दोन रेषा दिसत जातात कोण पळतोय असा? कोण हेल काय ना? अर्धा मानता एवढं वर चढायची काय गरज आहे का? एवढं काय झालंय? थोडीच आहे. काय तुम्हाला काय माहितीये का? काय माणसी ना काहीतरी गडबड करत होती. गडबड? हा, म्हणजे काहीतरी असं काहीतरी आगडबड करत होती ती. काही झालं काय? पण काही झालं नाही, तिनं शैलीतला फोन लावलाय. हा म्हणतात काय? आम्ही शैलीतला फोनवर सांगितलं हे घेऊन ये म्हणजे. काय माहिती हे घेऊन ये म्हणे वावरात, मी येते म्हणे तिकडे. अरे बरोबर, ते तुला मी सांगत होतो त्यांचं दोघांचं काहीतरी आई हे मागेल वावरात घेऊन बोलवलंय. हा, तिला गडबड करत होती ती माणशी. येतो मी. हा हा, जाय मी काय म्हणते आपण होती व्हिडिओ काढ. हा सध्या काळी बघ आपण. वारी हा, जाय जाय लवकर, काय निघून जाते ती काय ती सेकंदात कुठं ना. तुला मी सांगत होतो माहिती, दोघं नक्की काहीतरी असणार आहे माहिती. अरे पण हे खरं काय याचं, हे काय पाच चालटा जण आधी लागायची? नाही नाही, खरं असं एक काम कर, चल आपण पाहू. आपण पाहिजे काय मोबाईल माहिती बघ ना, मजा नाही. चल देखता बघू. कुठे गेला काय माहित आता. एकदाच पाणीपट्टी भरून टाकली, टेन्शन नाही. घरी जाऊन मस्त जेवण करतो. काय रे? अरे अरे, तुला किती काव भारी येऊन पाहत होतो मी तुला. कशाला पाहत होतो, काय काम होतं माझ्याकडे? काय पाहत होतो म्हणजे, जाऊ दे आता. मग जाऊ दे बरं, तुला सांगून उपयोग नाही. पण जाऊ दे म्हणतो, जा. ती बायको गेली आता आता. काय म्हणलं इकडे? काय म्हणलं? नाही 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 म्हणतो,
तू ही नाता गाव भर असत काय म्हणलं तू माझ्या बायकोकडे काय लक्ष देतो तू नाही दादा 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 तुला काय माहिती आता अरे इकडे काय झालं ते सांग दादा दादा मी नाही सांगत मग ती चमटीन बघा अजून बारीक करीन एवढं काय झालं ते सांग अरे ती बायको बघ वावरत काय करते अरे गेली सांग गवत बिवत आणायला अरे गवत काढत बसते कधी नाही कारण शाळे बी नाही माझ्याकडे काय मग हे तर कळतं तुला हा आपण झालंय काय पण कशाला मग काहीतरी असं का काहीतरी आण तुला सांगतो थांब लोक तुला ना सांगतो मी सांग अरे तुझी बायको ना तिच्या बरोबर फोन बोलत होती गप्प तो आवड फोडीन काय नाही सांग माझी शपथ तुला मी काय सांगू काहीतरी आणायला लावले तुझी पळ काय मला माझ्या बायको विश्वास काही नको बोलत जाऊन काय वावर मी बघन माझ्या नको तू मला शहाणपण सांगू ग माझ्या बायको नजर ठेवतो म्हणून सांगत सांगू मला पळ इकडे तिकडे याची म्हणून स्वतःच व्हाय ना याच्या त्याच्या बाईक कडे बघतो जपळ जपळ आईला कोणी सांगत हे बी खरं असन तरी म्हणतो असं येऊन को मग करते नाही नाही मला ना जाऊन बघावंच लागन जावंच लागन मला वावरत कधी येते काय नव ते बसवलंय मला येते येते म्हणे लवकर काय म्हणा आज लय मुडाला आलेली दिसते मला काय लवकर आली पाहिजे कोणी वावरता आलं ना परत माझी पंचर व्हायची कधी दिसली दिसली आली फोन लावला था हा मग लवकर दे लवकर इच्छा झाली लवकर दे दम ना जरा एवढं काय तुला नवरा गे कुठे गेला तुला काय करायचंय नवऱ्याच अगं मग त्यांनी बघितलं मग त्याच्याशी काय मतलब आहे तुला तो गेलाय तिकडं मी बरोबर आले सगळं बघून तू आज देतो का नाही काय हा देतो ना मग थांब ना जरा आता आली तर थोडं बोल मग देतो हा लय इच्छा झाली काय सांगू सकाळपासून तेच चालू आहे माझं मला पण नाही झालेली काय सांगायची मला स्वयंपाक पाणी करून आली का तसंच आली तुला काय करायचं स्वयंपाक पाण्याचं ते तुला मी सांगते काय लय इच्छा झाली असं तू लय घाणसा तुला अशी दमच निघत नाही जरा दम आली इतके दिवसांनी भेटते जरा बोलावं काय करावं ते नाही लगे आले आले लगेच हे दे ते दे बरं बोल बाबा जे बोलायचं ते बोल आताच आता काय बोलू रे मग असंही तुझं बोल बोल म्हणतो तर बोलायला लावलं तर बोलतच नाही काही मग एला सांगते इच्छा झाली तरी ऐका ना सामना करतो तू इच्छा पण तुला कोणी बघितलं ना येता ना असं चालताना असं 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 करत आलेली मी माग वळवळू बघत नाही मला प्रॉब्लेम तुझा काय कोणी बघितलं तर माझं अजून व्हायचं जायचंय तुझं झालेलं आहे झालं म्हणून काय झालं इच्छा होत नाही का परत ते पण आहे बरं का लगेच करायचं काय म्हणजे लगेच द्यायचं का हा मग लगेच त्यासाठीच आले मी इकडं थोडं दम निघणार नाही तुला निघणार का नाही नाही मी आणलेलं आहे तसं मग मला काय वाटतं आतून तसे तू शिकवलेलं आहे ना मला मी तेच म्हणतो तुझ गुरु आहे माझा मी तुझी शिष्य आहे ऐक ना मला काय वाटतं माहिती काय तू बघते आतमध्ये जाऊ ना आतमध्ये खेळायला कोणी बघितलं तर नाव ठेवते ना मस्त गार हवेत मस्त मजा येईन इथं हवेत आतमध्ये जाऊ ना म्हणून इथं बसलो तुम्ही आतमध्ये खेळायला नको बाई तू तुला काटे कुठे दिसते मग इथंच का मग इथंच कसं वाटत काय नाही वाटत कोण नाही तर कोण शेतात कोण नाही रांगरत बी असं काय करत ते पण आहे बरं का मग काय काढ हा काढ मग हा काढ ना म्हणजे जमणारच नाही का नाही नाही काढ लवकर नवीनच घेतलेलं आहे आत्ताच हा बघितलं बघितलं तर पाणी सुटतंय तोंडाला दम खाशीन का दम जरा आणि तो नवरा पण भिकारी बरं का तो पण माझ्या एकूण आताच खाऊन गेलेला आहे हा का तुमच्या काय घरात काय गायचे घेत आहेत ना तुम्हाला थांब चल ना बाय तेच तर तू माझं गुरु आहे मी तुझं शिष्य आहे जरा बाय असं घे थोडं घे मला पण लई तलत झाली बरं का मी दर येतो ना लागतो जास्त बरं का कमी लाव कमी लावतो अरे चालतो असं चोल चोल टक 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 आत म्हण टक टक काय आज बांधून होणार आहे का नाही बुट आज झालं जातो एवढं काय गडबड करते
गडबड काय करते म्हणजे कामाला जायला नको का टायमिंग वर? कामाला वावरत चल आणि एक काम कर, उशीर करू नको, लवकर डबा घेऊन ये काय? हा येते की घेऊन डबा? तुम्ही गेलं तर येईन ना घेऊन लवकर डबा? पण मी जाणार, तुम्ही जाणार. अरे थांब ना, तुला सांगू दे ना, लवकर डबा घेऊन ये, टाइमपास करू नको. काय नाही करत, दुपारची लय भूक लागते मला, तुझी वाट बघत बसावं लागते. हा हा काय करते, काय म्हणते, सगळं आवरून घे. हा मी आवरते सगळं, साफ साफ करते. आजीकडे बी लक्ष देते. जाऊ का मग? हा हा जा जा, लवकर जा की तुम्ही डबा घेऊन, लवकर जा, लवकर येते डबा घेऊन. हा जा लवकर. आजी पण ऐकायला कमी, त्याच्यामुळे काही नाही एवढं प्रॉब्लेम होणार. काम करते आता, फोन लावते. आता लावते फोन. हॅलो हॅलो ओम, कसा आहेस? मी बरी आहे ना. हा हा चांगलं चालू आहे माझं. काय राव, तुला माझी आठवण पण नाही येत का आता? माझं हा बरोबर आहे, तुझं लग्न झालंय माझं. हा पण मला तुझी आठवण आली मग मी कॉल नाही करू शकत का तुला? आता तू हेच बोलणार आहेस का? जाऊ दे मग, ठेवते मी फोन जर तुला माझ्याशी असंच बोलायचं असेल तर. अरे मी सांगते काय तुला, माझे हाल जरा जाणून घे ना तू. अरे काय सांगू तुला, सासरे आले राब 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 काम करते मी, मग काय तर नवरा साधा हाल पण विचारत नाही माझे. बघ दिवस रात्र नुसतं थापायच्या भाकऱ्या, दुसरं काय, आणि ह्याला ह्याच्या पोटात खाऊ घालायचं ह्याला. मग काय एक तूच आहेस की जे माझं दुःख जाणून घेऊ शकतो, दुसरं कोण घेणार आहे? नवरा नवरा काय सांगू तुला, तो काय करतो फक्त खातो पितो निसता जातो कामाला, माझ्याकडे लक्षच नाही त्याचं काही. एक तूच होतास की मला दिवस रात्र गुलाबाचं फुल द्यायचं, माझ्याशी गोड गोड बोलायचं, मला जे पाहिजे ते सगळं द्यायचा, खाऊ पिऊ घालायचा. हा तर मला विचारत पण नाही, साधी जेवली का तू? ये तर लय खालचं पिकलं रे. मा खालचं पिकलं तर वर चगळाले ते बघ टाकले. आपलं ठेवा दाखवून दुसऱ्या बघा, वाकू वाकू गोड इकडे बघू दे. कोरा दिसा नव्हे, जा मग दाढी घेऊन पळ कान पळ आणि वावरत चाललोय. एवढं काय लागलं, एवढं काय म्हणजे काय, तुम्हाला तुमच्यासारखं रिकम टाकडाय काय? आले कामावाला बायको तर तिकडे भांडून आला असता लागले आपल्यावर राग राग काढायला. तुम्हाला कळण लग्न तुम्ही फक्त ना एकमेकाच्या अशी उडवा ना, अशी मोकळे कुत्रे आणि संडी हिंडा त्याच्यामुळे तू हे वाढून हिंड, तू जरा तू वाढलेली याला राग टाकली. तुला नाही सांगणार तर कोणाला सांगणार मी? हा जी आले आले, ऐक ना मी तुला नंतर कॉल करते, आजी बोलवत आहे. हा ठेव का? हा हा हेले घोशी बी मकर उकरून ठेवते ना, काय कळत नाही मकर बांध फोडते. लाईट बी आता जायचं होतं बा, पाणी बिणी देऊन टाकलं असतं पटक्यास कापायला. याय नको म्हणून अजून, एवढं उशीर झालं, भूक लागली मला. आणि कांदे झाकून घे पटकन. बर बर चालेल चालेल. हा बर बर, काय पाय पाणी दाखवलं का? हा चाल करू मग. हा पाहू ना. हा राम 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 पाहू ना. तुम्ही इथलेच का? हा मी इथलं ते. बर ते नवीन लग्न झालं ते अक्षयचं घर माहिती तुम्हाला? हा राक्ष भाई आपलाच मित्र आहे. मला दाखवतो का? हा पण तुम्ही कोण? मित्र आहे मी त्याचा. मित्र मी कधी नाही बघितलं, आम्ही कॉलेजला होतो ना सोबत. कॉलेजला पण त्याचं कॉलेज इथं झालं ना? नाही मी त्यांच्या मामाकडचं आहे. मामाकडलं? हो दाखव ना मग भेटलो. बरं ठीक आहे चल दाखवतो. चल चल
बायकोला काही नाव यायची काळजी आहे का नाही? यावा भूक लागली असं जेवायला द्यावा बिवा काहीच नाही. इतकी वेळ चालते का कामं? घरची कामं तर तवाच उरकले पाहिजे आणि थोडेच तर कामं राहिले होते. हां तुला तरी सांगून आलो तो डबा लवकर आण भूक लागते मला. असं उशीर देऊ दे तू परवाळून गेलो. पहिले तर बरं होतो. हां काय करावं घरी जायचं म्हणलं परत दमन. घरी तर जावंच लागेना तर भूक तर लागली येईल काय काळजी नाही अक्कल नाही भूक लागली काय लागली काहीच कळणार तिला. जाऊन बघतो गाड्या घरी नाही तर घरूनच खाऊन येतो. जाऊ दे तिला दमित नाही. दिलं बाई म्हातारीला जेवण कटकटे नुसती म्हातारीची हे पाहिजे ते पाहिजे ह्याला कॉल करते. कावचं झालं तास झालंय. हा इथं माणसाला भूक लागतात नाही लागतात कवरचं तिकडं थांबली काय मग येडा बिडा आहे कमी. हा नाही तर कवर डबा घेऊन यायचं ना. नाही हिच्याकडनं बघावंच लागेल मला. काय इथं काय नवऱ्याची किंमत आहे का नाही? अरे तुला बाई बाबा मी म्हणलो होतं ना इकडे येऊ नको. मग तू कशाला येतो? अरे पण मी तुला सांगितलं होतं ना येऊ नको म्हणून. तर ऐकत जा ना माझं. तू तुला काहीच समजत नाही राव. किती सांगितलं तरी समजत नाही. पालत्या घड्यावर पाणी. काय शांत हो मी नाही होणार शांत. पण तुला म्हंटल होतं ना मी नको येत जात जाऊ इकडं. मी येत जात जाई तुला भेटायला. इकडे फोनवर बोलत बसते काय? इथं नवरा पारा उपाशी मिळाला त्याचं काही घेणं देणं नाही. हे धंदे लावले तिच्या आईलाच फोन लागला. तिच्या आई म्हणत असते पोर गेलंय माय अशी नाही पोर गेलंय तशी. बिलकुल बरे का सासूबाई? हां राहू द्या तुम्हाला दाखवतो तुमची पोरगी काय धंदे करते ते. हां तुम्ही म्हणता ना लय माय पोरगी अशी माय पोरगी तशी. हां तुम्हाला दाखवतोच थांबा. लय नाकोर टिचून बोलता काय तुम्ही? दिसली का? हां दिसली का? हां नाही का नाही. हा मग तुला मी म्हटलं होतं ना इकडे यायचं नाही काय नाही. बघितलं ना आता मग तू कशा ना ठेवा आणि लगेच निघा बरं का. आता सांगतो नाही तर माहीत का वाईट कोण नाही. मी येते तिकडं. हा तुला म्हटलं होतं ना इकडे यायचं नाही. मी येईल तिकडं वाटलं असं भेटायला तुला. काय लावले ते डबा कुठे? डबा डबा कुठे? डबा डबा घरात आहे. मग घरात काय तुला जेवायला ठेवलाय का? नाही मी येतो. कोण होता? मैत्रीण. कोणती मैत्रीण? देवेनी. कोणती देवेनी? माझी बेस्ट फ्रेंड. त्याच्यामुळे तू गप्पा मारत बसली का? हा तिचा आला कधी ना कवत तिचा कॉल आला म्हणून म्हणलं गप्पा मारून घ्या. कॉल आला गप्पा मारून घ्यायला. हा मैत्रीण तू आरे तुरा बोलते का म्हणजे पोरासारखं बोलते का? आपण वैसाही चालताय. काय चालतं वैसे थोबड फुडूक तुला हे धंदे करते की तू? तसं नाही तिची भाषा ती आहे ना भाई लोक भाई लोक सारखी. तरी म्हणतो दररोज मला कोण गडबड करते. जा घरी जा कामावर जा कामावर यासाठी पाठवते तू. आओ तुम्ही कमवलं तर मग आपल्या घरीच होणार. हा मग नाही मी कमवतो तू फोनवर गप्पा मारित बस ना. तो बॅलन्सला पैसे उडवून सगळे मग. हा मैत्रिणी कोणती मैत्रिणी? कोणती मैत्रिणी तुझी अशी? कधी देवी कोणती लग्नात आली ती? आपल्या मला का माहित नाही का ती माझ्या संघ बोलल्याशिवाय राहत नाही ना. कस का तुझ्या संघ गप्पा मारित तास तास भर. अरे तुला अक्कल आहे का किती वेळ झालं मी तिथं शेतात ये म्हणलं आता इन डबा घेऊन आता इन डबा घेऊन. एवढी भूक लागली मला. बघतो तिकडे चाललंय तुझं गुलू गुलू. मग स्वयंपाक केला जा. वाडा बोलते का? स्वयंपाक केला वाडा बोलते. म्हणजे मी वाढते तुम्हाला. हा वाढते म्हणजे तू डबा काय नाही घेऊन आली? कोण होत मला सांग. चल कोण कोण होत? कोण होत? हा कोण होत? मैत्रीण होती माझी. कोणती मैत्रीण? लाव फोन. चल ते लगेच गप्पा मारतो. लाव फोन. बाई सासूबाई आज एवढं गुडगुड कस काय बोलत्यात? आणि हा मामा? हा तर मामा वाटतच नाही. वास्को द गामाच वाटतोय मला. सासूबाईंचा शोध लावतो की काय कुठं कुठं लावतो आता काय माहिती. प्लीज लास्ट नाही तू एकदम काकडीवाणी होती आता भोपळेवाणी कच काय झाली तू? आणि तू पण लय चॉकलेट बॉय होता रे. आणि आता काळ सोनं झालंय. वयामानानुसार होत असतंय कशाच वयामान जिम बिमला. आणि हा सासूबाई लवकर उठ का बर का ही यायचे टाइम झालाय. पाव चा करायचा पाहुण्याला. येते मी बर का सामान घेऊन आणि थोडा लेटच करते मग. जुना कॉलेज लवर आहे काय ना गावात बोबटा झाला पाहिजे आता काय. आणि गावात बॅनर लागले पाहिजे आता.
अहो अहो ऐका ना, काय तुम्ही डबा विसरला? अरे ते तुझ्या गरबडीत राहूनच गेला. हा हा का, बर मी काय म्हणते, नको ना जाऊ आज कामावर. नको आई खवळण परत जावं लागेल. अहो पण आपलं लग्न झालंय ना आताच, मग तुम्ही लगेच लगेच कामाला जाणार का? मला थोडा टाइम द्या ना. घेतो ना टाइम आता सुट्टीच्या दिवशी. काय सुट्टीच्या दिवशी, तुम्ही दरवेळेस असं बोलता. मग तुला माहिती नाही किती बडबड करते, त्याच्यामुळे लगेच निघावं लागतं. नाऊ मी आज माझ्या मैत्रीण कोण ऐकले नवरा असंच बोलतो दरवेळेस, पण काय थांबत वगैरे नाही. अरे पण तसं हे असं आली मध्ये एक तर मला कस्तुर होत, मग जाऊशी वाटत नाही. रात्री पण कसं टाइम पण भेटत नाही. आता ते म्हातारी मुद्दा मग करते माहिती, पहिले लग्न जाते लवकर झोपून जायचे 8 ला, आता डायरेक्ट 12 आणि 1-1.5 वाजे ते कस कम काय ना. झोप होत नाही ना पूर्ण, आणि सकाळी लवकर उठवता त्या, त्याच्यामुळे म्हणते जरा तुम्ही थांबा ना. अरे नको कसं कामाला जातो मग संध्याकाळी येतो लोक. बघा बघा तुमचं असंच असतं नेहमी, मी आजच गोड गोड बोलायला लागले. बरं ते मी काय म्हणतो जाऊ का मला. ठीक आहे जा. ए बाई बंद झालं आता, चल घरातलं काम कोण करणार आहे, तुझा बाप करणार आहे का? आय चाललो आई निघलो. हे जा तू या म्हातारीची, चल लवकर हो घरात. मी म्हातारीला मध्ये बोंबलायचंच असत. जेव्हा जेव्हा मी माझ्या नवऱ्याशी बोलत असेल तेव्हा तुम्ही का मध्ये मध्ये येता निसतो? अजून काम कोण करीन, काम कोण करीन? अहो नवीनच आहे मी. काय झालं नवीन, तर आम्ही नाही काम केलं का नवीन होतो तेव्हा? नवीन नवीन एवढे काम नाही करत. कोण काम करणार आहे, कोण येणार आहे काम करायला? एवढं काय बोलता हो चुरू चुरू. मग काम करायचे मग जायचं बोलायला गुलगुलू नवऱ्या बरोबर. हा गुलगुलू बोलायला रात्रीच बोलले असते, पण तुम्ही झोपन तर खरं ना? मला नाही झोप येत, मग मी काय करू? तुम्हाला कळत नाही का आमचं नवीन लग्न झालेलं आहे, थोडं प्रायव्हसी द्यायची असती. प्रायव्हसी बाई काम करून मग प्रायव्हसी करीत बसते नवऱ्या संग गुलगुलू. अहो कलर ती सगळं स्वतः करून तर प्रायव्हसी घेत होते. काम अभि मग करायला तुमचे, तुम्ही फिरताना मी काम करीत बसायचं का? मी कधी म्हणलो तुम्ही काम करा? तुमचं काम करायच्या आधी मग तुम्ही तुमचं बघायचं काय ते? मी माझं मी बघतच होते, तुम्हीच लय मध्ये मध्ये हे करतात. आता मग अशी बोलत होते लगेच तुम्ही कामाला करायला लागला. अगं त्याला कामाला जाऊ दे, कामावरून मग बोलत बस त्याच्या संग. अहो नवीन लग्न झालंय, 2 दिवस नाही गेलं तर काय फरक पडणार का? झालं का नवीन लग्न गावामध्ये? अहो तुमचं नवीन लग्न झालं होतं, तुम्ही गेलो होता ना हनीमूनला, आम्हाला ते पण नाही. कसलं हनीमून आमच्या टायमाला, कशाचं हनीमून? मग मला जायचंय हनीमूनला, म्हणून मी त्याला फोर्स करते. आणि तुमचं काय चाललंय, लवकर ये लवकर. येऊ दे त्याला, बघते मी संध्याकाळी काय असते त्यांचं हनीमून आणि त्याचं बघते मी. हा काम करायचं, काम करून घ्या आधी. कोण येणार आहे काय तुझ्या घरचं काम करायला? अहो नवीन लग्न झाले मग काय नाही, नवीन नवीन बस झालं काम बी. मग बघा माझी आई बोलली होती लग्न झाल्यावर सासूबत चांगले वागायचं, पण सासू जर असंच वागत राहिली तर कसं वागायचं? काम करीत जा ना. मग काम करते की मी, कुठं नाही म्हणते, करत असते ना मी बी काम. काम करीत जा. बरं जाऊ दे मानसी, एक काम कर तू आता आराम कर. आराम? हा मग जरा आराम कर थोडासा, मग बघू आपण. हा का, हे कोण, मी कधी पाहिलं नाही ह्यांना. अगं ते लांबून जवळचे मामा येतो. माझे? हा मला कस काय नाही माहिती लांबचे मामा, आणि तेव्हा तर कधी दिसलं नाही ना, आता बरं टपकले. बरं ते जाऊ दे, तू आधी काय कर चहा चहाचं बघ, नाश्त्याचं बघ, जा. हा ठीक आहे बघते मी. हा मला वाटतच नाही मामा इथे. अगं ते लांबचे मामा येत, वाटत कस काय नाही. टाक ना नाश्त्याचं बघ. चहाला टाकायला साखर आणि तिथे संपली आहे. तू साखर आणि ते बुकनी घेऊन या दुकानात जाऊन जा, नाव सांग आणि घेऊन या. आणि तुम्ही एकटे इथं? नाही ना काय नाही, मी बघते काय काम येते मामाच, तू ये जाऊन साखर आणि ते घेऊन ये नाश्त्याचं बघ जा. बरं बरं येते मी घेऊन. हा ये. हा तुझी सुनबाई तर लईच कडक दिसते बाबा एकदम. कडकच आहे स्वभाव, आता काय करतो बाबा. नवरा कुठे गेला असं कामाला? पण तू येते जाऊ दे, पण तू एवढ्या दिवसांनी इकडं कसं काय आला? ते तुझी आठवण आली म्हणून इकडं आलो मी. पोरग कुठे? तुझं पोरग पण गेलंय कामाला. कामाला गेलंय? गेलंय कामाला ते. पण तू
तुला माहिती कसं काय झालं? पण इकडं विचारित विचारित आलो गावात जवळजवळ, आता काय सांगू, पण घाबरत घाबरत आलोय तुझ्या घरी आणि मला तुझी लय आठवण येत होती. मला पण येते, पण आता कसं आहे घरातलं वातावरण लय बाव बेकार बघितलं ना ती सून. हा लय बेकार आहे सून. पोरग असं सुन आशेचे काय लय. आज सुजबाई एवढं गोडगोड कस काय बोलायला लागल्यात? आणि ते कोण होते? मामा वाटत नाही मामा, आणि मला आठवत पण नाही माझा लांबचा मामा कोणता होता. तो परत जाऊन बघू काय चाललंय. दान कुछ तो काला है. पण मला सांग, तू कॉलेजला असताना तू एकदम काकडीवाणी होती, आता भोपळेवाणी कशी काय झाली तू? आणि तू पण लय चॉकलेट बॉय होता रे, आणि आता काळा सोनं झालंय. वयामानानुसार होत असत कशाच वयामान. जिम बिमला ओ सासूबाई, तेच साखर आणि अजून काय सांगितलं होतं तुम्ही? आणि आजूक गेली नाही का दुकानात माणसे? नाही गेले जरा मी, मला लक्षातच नाही राहिलं काय आणायचं. तुला माहित नाही का चहा करायला काय लागतं आपल्याला? पण तुमचं ते स्पेशल काहीतरी काय असत ना, ते काय म्हणतात त्याला, अद्रक काय ना, अद्रक लसूण काय, अद्रक अद्रक हा अद्रक. अग पाहुण्यांना चहा नाश्ता करायचा आहे, दुकानामधून साखर आणि ते बुकनी ते घेऊन ये. आणि इथालच्या दुकानातून आणू नको ते साखर आणि ते चांगलं आहे, ते लांबच ते अक्काबाईचं दुकान आहे ना, तिथून ते साखर आणि ते बुकनी घेऊन ये. सारखंच भेटतो की दोन्हीकडे? नाही नाही, ते अक्काबाईच्या दुकानात चांगले आहे, तिथं जाऊन घेऊन ये. पण ह्यांना लवकर चहा पाहिजे ना, मग लवकर. नाही नाही, तू जा तिथून घेऊन ये, तिथून दुकानातून साखर जाड भेटते तिथं. जाड भेटते काय? हा बर ल जा. हा पिशवी घेऊन जा. हा म्हणजे बारकाईने विचारते की ह्या दुकानातून त्या दुकानात. असंच बाबा रोज, आता काय सांगू, अवघड लय अवघड आहे. बाई सासूबाई आज एवढं गुडगुड कस काय बोलत्यात? आणि हा मामा, हा तर मामा वाटतच नाही, वास्को द गामाच वाटतोय मला. सासूबाईचा शोध लावतो की काय, कुठं कुठं लावतो आता काय माहिती. पण मला वाईट वाटलं तू लग्न नाही, आठवण येत होती ग म्हणून आलो तुला भेटायला. बर झालं आला. हा ना, मन असं एकदम हे झालं. तू करायला पाहिजे नव्हतं रे लग्न, तुझं ऐकून वाईट वाटलं. ससबाई मी तर विसरलीच एक गोष्ट, किती किलो आणायची हो साखर? अग मानसी तू चार चार बारे येते, तुला कळत नाही का? हा काय कळत नाही, साखर आणायची. उगाच मी 2 किलो आणली, तुम्हीच बोंबलात मला 2 किलो. 5 किलो साखर घेऊन त्या अक्काबाईच्या दुकानातून, नाव सांगते तर माझ. हा घालायची अग, ते लांबचे मामा आहे तुझे, अशी काय करते मामा? मला तर आठवतच नाही मामा आहे. जा लवकर साखर घेऊन ये. येते साखर घेऊन आता. आणि पाय पाय जा, जा लवकर. कुठं गाडी जाणार? परत येऊ नको, सारखे सारखे लवकर जाते दुकानात जा पळ. हा मी काय म्हणते, शेजारच्या काकून आहे का, त्यांच्या कोण आणते? तू दुकानात जा, इथून नको आणू, दुकानात जा, सांगितलेलं ऐकत जा. बघितलं का लय अवघड आहे, मग लय अवघड आहे टपकून. म्हणजे आता मलाच घबराट येऊ राहिली. नवऱ्याला सांगायला बसली संध्याकाळी. हा नवऱ्याला सांग, तुझ्या पोराला सांग, त्याच्या कान भरून देते. बापरे, मग आता त्याचे कान भरून दे ना. आता काय त्याला सांग, लांबचा मामा आहे तुझा. अगं पण कॉलेज मधल्या तुला जुने आठवणी आठवतात का? ना किती प्रेम करीत होतो गाय आपण या कॅमेऱ्यावर, आहे का नाही? आता काय करतो बाबा आज, आता घरच्यांनी लग्न करून दिलं. तुला तर काय माझी आठवणच येत नाही. येत नाही कसं आहे, येते ना मशी नाही कधी काय नाही. अरे तू नंबरच नव्हता, आता नंबर देऊन जा मला. नंबर देतो तुला. हा मग मी तुला फोन करीन. मग बाकी काय तुझे अजून काय चाललंय? काय नाही बाबा, आता तू पाहिलं डोळ्यानी, मग हेच चाललंय रोजच, याच्यात काय नवीन नाहीये. ते सून लेख हे असंच चाललंय, बघितलं ना साहेब कसं आहे. मग आलोय तर थोड्या जुन्या आठवणी आपल्या. म्हणजे ते सगळं सामान आणायचं म्हणलं, पिशवी लागण ना. अग तू जाते कोणत्या दुकानात? ते आओ काय झालं, आधी रस्त्यात गेले ना आठवलं, बापरे पिशवीच नाही घेतली मी, असं झालं. मग
त्या देवळीच्या तिथं पिशवी ठेवलेली, घेऊन जा लवकर, चार चार बारे नको चक्र मारू. आता चार चार वेळा काय, एक वेळ पण नाही मारणार. आणि हा सासूबाई लवकर उठ का बर का, पाव चा करायचा पाहुण्याला. येते मी बर का सामान घेऊन, आणि थोडा लेटच करते मग. जा लवकर जा, साखर घेऊन ये. चार चार बारे चक्र मारी. मला तर येतो सुनबाईने घामच फोडलं ग. लय अवघड आहे, लय अवघड आहे. जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ, फोन नंबर देऊन जा, मी तुला नंतर फोन करी. ए पोरा, सॉरी काका, जरा फोन देता का हो तुमचा? कशाला? जरा माझ्या नवऱ्याला फोन करायचा होता. ओ नवऱ्याला? हा थांब लोक काढून देता. हा हा काढला. हॅलो, हा आओ लवकर या की घरी. हा मी बोलते, तुमची बायको झालेली ते होत कोणीतरी लहान लहान नाही का काय तर. हा ऐका ना आओ, तुम्हाला आठवतं का कोण मामा बिमा आहे का हो तुम्हाला? हा का, असं काळा काळा वाढणार असा वाटणारा तो कोणी आहे का मामा तुम्हाला? हा माझाच माझा, मला तर काय आठवणच हो, पण तुम्हाला पण तुम्ही पाहिलं असेल तर विचारते मी. लग्नात बिग्नात आला होता का? असा काळा काळा आहे, गुलाबजांबू असं करपलेला गुलाबजांबू कसा असत तसा. अहो काही मेलं बिलं नाही आहे कोण, ऐका तुम्ही. अहो काय झालं की मी सासूबाईंसोबत बोलत होते ना आज, तर नेमके ते आले आणि ते आले आणि सासूबाई त्यांच्याकडे बघून स्माईल काय करत होत्या, हसत काय होत्या, आणि मला तर काही बोलानच झालं. त्या भांडतात ना माझ्यासोबत, सारख्या भांडत नव्हत्या, आणि मला म्हणायला लागले आराम कर ना असं तसं जरा नाही का. त्याच्यामुळं मग मला थोडा डाऊट आल्यासारखं होते, आणि मी सारखं म्हणजे सामान घेतलं म्हणजे घ्यायला चालले होते, तर विसरले की नाही का किती आणायचं काय, परत गेले तर बघत होते ते जवळजवळ हाताला हात लावलं बोलत होते जरा गोलू गोलू. हा या बरं लवकर, मला तुमच्या आईचं काही खरेदी जाणं आज. हा या लवकर बघा बरं आल्यावर. हा हा ठेवू का? हा झालं बोल. हा झालंय, अजून कोणाच्या बरोबर बोलायचंय का? नाही नाही, या ह्याच्या सोबतच बोलायचं होतं फक्त. बर हा हा धन्यवाद. हा जुना पोलीस नवर आहे काय न, आता गावात गोबटा झाला पाहिजे आता काय, आणि गावात बॅनर लागले पाहिजे आता. आता लाईट लावायचं. काय चाललं तुमचं? आलं काय तुमचं, तुम्हाला काय किती जागा लागेल तुला? हे असं आहे तुमचं ऐका, बस आल्यावर लावा लागेल. काय झालं मग बाकी? बरे हो तुमचं पण, तुम्हाला तेवढंच काम काय नाही, इकडे फिरता फिरता आलं. बरं काही खबर बी बरं असेल ना. एवढं असं काय, असं एवढं सांगायचं काय सांगाय खबर खबर. ते माणसीची सासू नाही का? कोणतरी बाबा आहे कुलू कुलू चालू काय. हा खर कॉलेज वाला नाही का लवर ऐकत आहे असं करत खोटं बोलून. नाही नाही खरंच खरंच कसं चालू होतं, काय चालू होतं? अरे बोलत असते पाहुणे असते काही कापचलं ना काही दुनाला वरे कॉलेजचा. तुला कसं काय माहिती, जसं कॉलेजला गेलता तू तिकडं? अरे माहितीच नाही, माझ्या मोबाईल मध्ये तिच्या नवऱ्याला फोन लावला आहे. हा तू सांगत होती तिच्या नवऱ्याला नाही असं मर का असं. काय माणसाची इच्छा असते
आपण तुम्ही माझे मित्र म्हणून सांगावा शेअर करावा वाटत का नाही आपलं मानत आता बॅनर छापायला जायचं असं निम्म गाव तर सांगून झाला बर चालेल ये मग अजून दोन चार जण बसलेले तिथं पण कुठं नाही ना ते त्याला तुम्ही भेटले म्हणून बरे सांगून असू पण शकते कापशे कधी अरे कापशे कधी कधी येणार खरं खरं बातमी देत माहितीये का कोणी सांगत कधी कधी निघत तोंडातून खरंच नाही कधी कापशे कसली नवीन बापाला तुमचे कोण काय म्हणते रे अरे तू अख्खे गावात माहित झाले ते कोणतरी काका माया लांबचं काय तुमचं लांबचे काका जवळ येतात भाऊ काय नाही पार्टी ठेवा आज येतो थोड्या वेळात आम्ही मेरे दो दो बाप मेरे दो दो बाप कधी येतात काय माहिती हे त्यांचं कधी उरकून नाही काय किती उशीर लावला काय काम येतं ते मालकाला सांगून यावं लागलं किती वेळ झाला वाट बघते तुमची काका आहेत का गेलेत आहेत की चांगलं चाललंय त्यांचं गुलगुल गप्पे बघायचंय बघायचं तुम्हाला झाला हळूच तुला भेटलो मला खूप आनंद झाला बर का हो कोणते अरे ते तुझे लांबचे मामा आहेत माझे मामा आधी तो म्हणलं माझे मामा आहेत आता लगेच चेंज बघा काय कुठं कुठं राहता तिकडे असतोय मी तिकडं कुठं मला नाव निघालत ना आता जाऊ दे ना मला फोन तरी करायचं नाही का तू तरी आली म्हणजे नाही केला का नाही केला जाऊ का मी तासभर झालं इथंच येत आलतो आई खर कर सांग अरे ते लांबचे मामा आहे लांबचे मामा लांबचे आणि गावात चर्चा चालली ती येडे म्हणून चालली मला पोरं चिडवायला लागलेत माहितीये काय हे काय चालू तुमचं तुम्हाला तरी पटतंय का वय तरी बघा तुमचं वयापाशी नाही पण मला काय म्हणायचंय ठीक आहे झाली माझ्याकडून चुकी मी माफी मागतो तुमच्या सगळ्यांची कारण कॉलेज पासून आम्ही सोबतच होतो म्हणजे सांगायला काय हे नाही पण तिची आठवण झाली म्हणून आलतो मी इथपर्यंत भेटायला पण आता आमचं काय नाहीये काहीच नाही काय नाही तुम्हाला कळत ना चालू चुकी संसार सगळ्यांना मग आम्हाला गावात चर्चा करायसाठी आले आमची बदनामी करायसाठी आले तुम्ही नाही तसं काहीच नाही माझं मन म्हणजे मनात तसं काहीच नव्हतं की तुमच्या संसाराचं वाटोळ व्हावं म्हणून घरी राहायचं बरोबर आहे पण माझी आई बाप काय म्हणतो काय सांगितलं म्हणजे काय केलं म्हणजे आता नाही ते काय चुकलं म्हणतेत ना मग तू तर सांगायचं तुला बिकळत नाही का अरे पण आला होता चहा प्यायला चाललाय चहा प्यायला चाललाय दरवेळेस येऊ दे चहा पिऊ दे जाऊ दे फक्त मग लोकांना नाव ठेवू दे मी पाहिलं ना काय चहा चालला होता असा मी करतो तुमच्या बायको सुनम पैसे राहावा तिकडे आई बाप पैसे राहणे त्यांचे पैसे राहणं इकडे काय आमच्याकडे मला कुणीच नाही सुनबाई माझं लग्नच नाही झालं माझे आई बाप वारलेत मी एकटाच आहे मी जातो मी माझी चुकी झाली पण परत नाही येणार आणि तुमची पण माफी मागवतो मग एकटेच ना एकटेच राहा कशाला माझ्या सासूबाईंकडे यायची गरज होती झाली चुकी माफ करा जातो मी हा हा जा जा आणि काय हो सासूबाई मला एवढं तोंड वरती करून बोलता तुम्हाला लाज वाटते का असं करायला धंदे अगं पण तो मामा होता मग ठीक आहे कळलं आमचा मामा होता ते मामा परत मला इथं नाही दिसले पाहिजे ते म्हणलेत ना आता झाली चुकी तुझी बी चुकी मान्य कर असं ते जुनं तुमचं तिकडे सोडून द्यायचं आता कसं काय परिणाम कान भरते ना काय मी कान काय भरले नाहीये मी फक्त त्यांनी एवढंच सांगितलं की कोणीतरी आलंय आणि ते म्हणतात मामा आहे मला काय आठवत नाही माझा मामा कोणता आहे तुम्हाला आहे का मामा साखर आणायला पाठवली साखर तर नाहीच आणली पण तुला कान एवढ्या साखर आणली इथे दुकान नव्हतोय अहो काय सांगू तुम्हाला मला काय म्हणतात इथल्या दुकानातून नको आणू साखर तिकडच्या दुकानातून आण साखर झाले ना कोविड लोकांना परत कळण मला परत लोक परत दो बाप म्हणून कान भरते मी कान भरायला मोकळे तुमचे काय तुला म्हटलं होतं काय म्हणलं तू मला सांगायचं तर अख्खे गावात बापट अख्खे गावात बापट करतो काय बाप तुमच्या